यानंतर आपण ऐकूया बीड येथून प्राध्यापक B.J. हिरवे यांची श्रावणाचे स्वागत ही कविता। प्राध्यापक B.J. हिरवे यांना अशी विनंती करते त्यांनी त्यांची कविता सादर करावी। शब्दांचीच रत्ने या अंतर्गत पाऊस धारा या नव उपक्रमासाठी ऑनलाईन काव्य संमेलनासाठी ही कविता आहे। श्रावणाचे स्वागत। श्रावणाचे स्वागत। श्रावणाचे स्वागत पंचमी झोक्याने करावे। श्रावणाचे स्वागत पंचमी झोक्याने करावे। माहेरच्या ओढीने आसमंत झुरावे। माहेरच्या ओढीने आसमंत झुरावे। श्रावणाचे स्वागत पंचमी झोक्याने करावे। तिने माहेरी यावे। तिने माहेरी यावे। उभे हिरवे पीक पाहावे। तिने माहेरी यावे। उभे हिरवे पीक पाहावे। आईवडिलांच्या डोळ्यात नवे स्वप्न उरावे। आईवडिलांच्या डोळ्यात नवे स्वप्न उरावे। लग्नाच्या हुंड्याच्या यातना किती मिरवाव्या। लग्नाच्या हुंड्याच्या यातना किती मिरवाव्या। तरी वेदना त्या पावलोपावली जिरवाव्या। तरी वेदना त्या पावलोपावली जिरवाव्या। मैत्रिणीच्या सवे नैनात पूर दाटला। मैत्रिणीच्या सवे नैनात पूर दाटला। राणीवनी तरीही स्वप्नाचा नूर थाटावा। राणीवनी तरीही स्वप्नाचा नूर थाटावा। उंच उंच माझा झोका ग। उंच माझा धोका ग। उंच उंच जावा। उंच माझा झोका ग। उंच उंच जावा। जसा कस्तुरीचा सुगंध जाई जुईला यावा। जसा कस्तुरीचा सुगंध जाई जुईला यावा। उंच माझा झोका ग। उंच उंच जावा। उंच माझा झोका ग। उंच उंच जावा। जसा कस्तुरीचा सुगंध जाई जुईला यावा। जसा कस्तुरीचा सुगंध जाई जुईला यावा। श्रावणाचे स्वागत पंचमी झोक्याने करावे। श्रावणाचे स्वागत पंचमी झोक्याने करावे। धन्यवाद। धन्यवाद हिरवे सर।